नमस्कार. दुकानात आपले स्वागत आहे. मी तुम्हाला कशी मदत करू शकतो? हॅलो. वेलकम टू द शॉप. हाऊ कॅन आय हेल्प यू? हॅलो. वेलकम टू द शॉप. हाऊ कॅन आय हेल्प यू? मला माझ्यासाठी सँडलची एक जोडी घ्यायची आहे. आय वॉन्ट टू बाय अ पेअर ऑफ सँडल्स फॉर माय सेल्फ. आय वॉन्ट टू बाय अ पेअर ऑफ सँडल्स फॉर माय सेल्फ. तुम्हाला ब्रँडेड हवे आहे का? डू यू नीड अ ब्रँडेड वन? डू यू नीड अ ब्रँडेड वन? होय, परंतु कृपया जास्त महाग नाही. येस, बट नॉट मच एक्सपेन्सिव्ह प्लीज. येस, बट नॉट मच एक्सपेन्सिव्ह प्लीज. बरं, आमच्याकडे ॲडिडास, पुमा आणि बाटा उपलब्ध आहेत. वेल, वी हॅव ॲडिडास, पुमा and Bata available. Well, we have Adidas, Puma and Bata available. मला काही लेदर सँडल्स दाखवा. शो मी सम लेदर सँडल्स. शो मी सम लेदर सँडल्स. छान. मी तुम्हाला एक चांगली जोडी दाखवतो. किती नंबरची सँडल दाखवू? ग्रेट. आय शो यू अ गुड पेअर. व्हॉट्स युअर साईज? Great. I show you a good pair. What's your size? 7. 7th. हे घ्या लेदर सँडल. हे विशेष प्रकारच्या चमड्याचे बनलेले आहे. हे सर्वात नवीन कलेक्शनमधले आहे. Here are the leather sandals. It is made up of a special type of leather. It is from the newest collection. Here are the leather sandals. It is made up of a special type of leather. It is from the newest collection. तुम्ही अगदी पहिल्याच वेळेत इतके चांगले सँडल्स दाखवलेत. You got it right in the very first go. You got it right in the very first go. धन्यवाद. तुम्ही बसून घालून बघा आणि मला सांगा कसे आहेत. Thank you. Take a seat and try it on. Then tell me how is it. Thank you. Take a seat and try it on. Then tell me how is it. वा, हे खूप आरामदायक आहेत. त्याची किंमत किती आहे? वाव, these are very comfortable. What's its price? वाव, these are very comfortable. What's its price? ते फक्त 1500 रुपयांचे आहेत. दे आर 1500 रुपीज ओनली. दे आर 1500 रुपीज ओनली. वा, मला चांगले मिळाले. धन्यवाद. वाव, आय गॉट अ गुड पेअर. थँक यू. वाव, आय गॉट अ गुड पेअर. थँक यू. तुम्ही पैसे कसे देणार? रोख किंवा कार्डने? हाऊ विल यू पे? कॅश और कार्ड? हाऊ विल यू पे? कॅश और कार्ड? रोख. हे घ्या. कॅश. हिअर इट इज. कॅश. हिअर इट इज. सँडल बॉक्सच्या आत आम्ही आमची वॉरंटी पॉलिसी देखील ठेवतो. कृपया काळजीपूर्वक वाचा. इनसाइड द सँडल बॉक्स we also put our warranty policy. Please read it carefully. Inside the sandal box, we also put our warranty policy. Please read it carefully. आमच्या इथे खरेदी केल्याबद्दल धन्यवाद. तुमचा दिवस चांगला जाओ. Thank you for shopping with us. Have a nice day. Thank you for shopping with us. Have a nice day. तुमचा पण. धन्यवाद. You too. Thanks. You too. Thanks. Please like, subscribe and share. Thanks for watching.